गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कणकवली शहरात अन्य सेलपेक्षा स्वस्त दरात स्थानिक व्यापाऱ्यांचा दुसरा महासेल, ग्राहकांना परवडणाऱ्या साड्या, कपडे व इतर वस्तू सहज कमी दरात विश्वासानं मिळण्याचं एकमेव ठिकाण. यामध्ये बाई पण भारी देवा फेम साडी अगदी 180 रुपयात. अशा असंख्य वस्तू खरेदी करण्यासाठी आजच या महासेलला भेट द्या. ठिकाण जुन्या LIC ऑफिसची इमारत, 31 ऑगस्ट ते 10 सप्टेंबर पर्यंत. वेळ सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. नॉन AC स्लीपर बस कणकवली वर्कशॉपमध्ये दाखल झाली आहे. ही गाडी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित करण्यात आली आहे. STच्या स्लीपर बसनं सुद्धा प्रवाशांना आरामात झोपून प्रवास करता येणार आहे. पाहूयात ही बस नेमकी कशी आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या ताफ्यात आता सर्व नव्या बस घेण्यास सुरुवात झाली आहे. नुकत्याच STच्या ताफ्यात नव्या लालपरी, हिरकणी, इलेक्ट्रिक शिवाई, इलेक्ट्रिक शिवनेरी बस दाखल झाल्या. त्यासोबतच आता ही नवीन स्लीपर बस देखील दाखल होते. आता ही बस नेमकी कशी आहे, काय सुविधा आहेत पाहूया. प्रवाशांना आरामदायी सुविधा, बाहेरील उजेडाचा त्रास होऊ नयेत म्हणून प्रवासी खिडक्यांना आकर्षक रंगाचे पडदे बसवण्यात आले. प्रवाशांना झोपण्यासाठी गादी आणि उशी एकत्र असलेली सुविधा देण्यात आली आहे. आकर्षक रंगाचे रेक्झिन कापड वापरलेले आहे. प्रत्येक बर्थमध्ये मोबाईल चार्जिंगसाठी सुविधा दिलेली असून मोबाईल ठेवण्यासाठी पाऊच दिलाय. तसेच मॅगझिन पाऊच आणि पाण्याची बॉटल ठेवण्यासाठी ब्रॅकेटची सुविधा केलेली आहे. पर्स अडकवण्यासाठी हुक दिलेत. वाचनासाठी रीडिंग लॅम्प आणि निळ्या रंगाचा नाईट लॅम्प या दोनही सुविधा एकत्र असलेले LED लाईट बसवलेले आहेत. वरच्या बर्थवर चढण्यासाठी मजबूत बांधणीची शिडी आणि धरण्यासाठी हँडलची व्यवस्था केली आहे. यामध्ये सिंगल मध्ये 10 आणि डबल मध्ये 20 असे एकूण 30 स्लीपर बर्थ ठेवण्यात आले. ही बस एअर सस्पेन्शन आहे. टाटा BSVI असं इंजिन असल्यानं प्रदूषणचं प्रमाण कमी आहे. बसला आकर्षक रंगसंगतीनं रंगवण्यात आलाय. चालक केबिन मध्ये अनाउन्सिंग सिस्टीम ठेवलेली आहे. पाठीमागील बाजूस एक रिव्हर्सिंग कॅमेरा बसवलेला आहे. त्याची LED स्क्रीन चालक कक्षात देण्यात आलेली आहे. दिव्यांग व्यक्तींसाठी 1 क्रमांकाचे शयन कक्ष आरक्षित असून या कक्षात दिव्यांग प्रवासाच्या सुविधेसाठी बेल देण्यात आली आहे. गाडीच्या डाव्या बाजूस प्रवाशांचे सामान ठेवण्यासाठी सामान कक्ष तयार करण्यात आलेला आहे. अशा आधुनिक पद्धतीनं ही स्लीपर बस असल्यानं लवकरच या बसचं शेड्यूल ठरवून ती चतुर्थीच्या आधी प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.